नमस्कार, सारमत बुलेटिन मध्ये आपले स्वागत. आज 6 जून 2020 सकाळचे 7 झालेत. आतापर्यंतच्या ठळक घडामोडी. नगर जिल्ह्यात आतापर्यंत केवळ 18% पीक कर्ज वाटप झाले आहे. कर्ज वाटपाचा वेग वाढवणे आवश्यक असून राष्ट्रीयकृत बँकांनी शेतकऱ्यांना वेळेवर कर्ज मिळेल यासाठी गती द्यावी असे निर्देश महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांनी दिले आहेत. त्यांनी शुक्रवारी जिल्हाधिकारी कार्यालयात खरीप पीक कर्ज वाटप तसेच निसर्ग चक्रीवादळाने झालेल्या नुकसानीचा आढावा घेतला. राज्याच्या उत्पन्न वाढीसाठी कोणत्याही करवाढीचा सध्या प्रस्ताव नाही असे महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांनी स्पष्ट केले आहे. करोनाची परिस्थिती पाहता यावर लगेच निर्णय घेणे अपेक्षित नाही, मात्र या संदर्भात मंत्री पातळीवर चर्चा सुरू असते असे त्यांनी नमूद केले. केंद्र सरकारकडून 5,400 कोटी रुपयांचा GST परतावा मिळणे आवश्यक आहे. मागणी करूनही तो हिस्सा मिळाला नाही. सध्या राज्य आणि केंद्र सरकार महसुली अडचणीला तोंड देत असल्याचे त्यांनी सांगितले. अकोले तालुक्यातील टाहाकारी येथे निसर्ग चक्रीवादळाच्या तडाख्यात कांदा व टोमॅटो पिकाचे नुकसान झाले. हे नुकसान सहन न झाल्याने विलास दामुनेहे या शेतकऱ्याने आत्महत्या केल्याची घटना समोर आली आहे. वादळात त्यांच्या 500 अधिक कांदा गोण्यांचे नुकसान झाले. झाड पडल्याने घराचे नुकसान तसेच टोमॅटोचे उभे पीक भुईसपाट झाले होते. वादळामुळे महावितरणच्या नगर, संगमनेर, श्रीरामपूर आणि कर्जत या विभागाला मोठा फटका बसला आहे. सुमारे 1.5 कोटी रुपयांचे नुकसान झाले आहे. वादळात 1,113 विद्युत खांब कोसळले, वाहिन्या तुटल्या व अनेक ठिकाणी रोहित्रांचे नुकसान झाले. जिल्ह्यात शुक्रवारी 5 जण करोनामुक्त झाले, त्यात श्रीगंधा फॅक्टरी येथील 10 महिन्यांच्या बाळाचा समावेश आहे. करोनामुक्त झालेल्यांची संख्या आता 95 झाली आहे. श्रीरामपूर तालुक्यातील वडाळा महादेव येथील 3 जण करोनामुक्त झाल्याचे वैद्यकीय सूत्रांनी सांगितले. दरम्यान शुक्रवारी रात्री 61 अहवाल निगेटिव्ह आले आहेत. जिल्ह्यातील शाळा सुरू करण्याच्या हालचाली सुरू झाल्या आहेत. जिल्हा परिषदेच्या प्राथमिक आणि माध्यमिक विभागाने शाळांकडून माहिती मागवली आहे. शालेय व्यवस्थापन समितीकडूनही अभिप्राय मागविण्यात आला आहे. या माहितीच्या आधारे पुढील निर्णय घेतले जाणार आहेत. या होत्या ठळक घडामोडी. सविस्तर बातम्यांसाठी वाचत राहा दैनिक सार्वमत किंवा देशदूत .com या वेबसाईटला भेट द्या. नमस्कार.